नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये सगळ्यात महाग मिळणारी डिश दाखवणार आहे, ती म्हणजे काजू मसाला रेसिपी। रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास एक लाईक नक्की करा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक वाटी मी काजू घेतलेले आहे, त्यातील 15-20 काजू मी भिजवून ठेवले होते रात्रभर। अर्धा चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1-1.5 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, रंगासाठी काश्मीर मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे मी 1 चमचा, 1 चमचा धने घेतलेले आहेत मी, काजू तळून घेण्यासाठी मी तूप घेतलेलं आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे मी पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे टमाटे मी बारीक कापून घेतलेले आहेत, 1 हिरवी मिरची आहे, काही आल्याचे काप आहेत, 7-8 लसूण पाकळ्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आहे आणि ही दुधावरची साई 2 चमचे घेतलेली आहे मी। गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, ती गरम झाली की आपल्याला 1 छोटी पळी तेल टाकायचं आहे। तेल गरम झाले की आपल्याला जिरे टाकायचं आहे आणि 1 चमचा घेतलेला धने टाकायचे आहे। ते हलकसंच भाजून घ्यायचं आहे, कारण त्यावरतीच आपल्याला कांदा बाकीचे जिन्नस हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे। आता आपल्याला कांदा टाकायचा आहे। उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे मी आता, तोही यामध्ये छान आपल्याला रंग न बदलता कांदा छान आपल्याला मऊसर असा परतून घ्यायचा आहे। कांदा जास्त भाजायचा नाही आहे, जास्त भाजल्यामुळे भाजीचा रंगही बदलू शकतो। फक्त आपल्याला मऊसर होईपर्यंतच आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे। कांदाही छान आपला मऊसर भाजून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपल्याला लसूण पाकळ्या टाकायचे आहेत आणि हे आल्याचे काप आणि 1 घेतलेली मिरची अशी तोडून टाकायची आहे। तेही आपल्याला मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे। भाजीमध्ये आलं आणि लसूण जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर भाजीला एक उग्र वास येतो। आलं, लसूण आणि मिरची छान 1 मिनिटभरासाठी आपण परतून घेतलेलं आहे। आता आपण बारीक कापून घेतलेले टोमॅटो टाकायचे आहेत। पाव चमचा मीठ टाकत आहे मी, कारण आपले टमाटे पटकन मऊ होण्यासाठी। पुन्हा एकदा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण रात्रभर भिजत ठेवलेले काजूही टाकायचे आहेत। काजूही छान मऊसर छान भिजलेले आहेत। तुमच्याकडे जर का काजू भिजवण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही एका तासाभरासाठी गरम पाण्यामध्येही भिजवून ठेवू शकता। आता छान मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतलेलं आहे। आता फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला, तीही यामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्याला टोमॅटो छान मऊसर शिजण्यासाठी त्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे। आता आपण झाकण खोलून पाहायचं आहे। 2-3 मिनिटांसाठी मी झाकण लावून टोमॅटो छान मऊसर असे शिजवून घेतलेले आहेत। तुम्ही पाहू शकता सर्व जिन्नस छान अशा मऊसर झालेल्या आहेत। आता गॅस बंद करून घ्यायचा आहे। हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे। हे सर्व मसाले थंड होण्यासाठी साधारणतः 10 मिनिटं लागतात। आपले सर्व मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहेत। मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून छान आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता छान अशी फाईन अशी प्युरी तयार झालेली आहे आपली। गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, ती गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तूप टाकायचं आहे। 1-2 चमचे मी तूप टाकलेलं आहे। आता आपण घेतलेले काजू ते टाकायचे आहेत। गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे। काजू जास्त करपवायचा नाहीये, आतून खरपूस होईपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे। गॅस अजिबात फुल करायचा नाहीये, मंद गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे। हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे। तुम्हाला जर का तूप नको असेल तर तुम्ही बटर किंवा तेलही घेऊ शकता। सतत हलवत आपल्याला काजू छान एकसारख्या रंगाचा भाजून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता काजू छान आपला हलकासा बदामी रंगावर झालेला आहे। तो आता आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे।
काजू तळून घेतलेल्या तुपामध्येच आपल्याला 1-1.5 पळी तेल टाकायचं आहे। तेल हलकं फुलकं गरम झाल्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे। असं तेलामध्ये मसाला टाकल्यामुळे आपल्या भाजीला रंग छान येतो। तुम्ही पाहू शकता मसालाही छान भाजून झालेला आहे। लगेच आपल्याला वाटण टाकायचं आहे, तेही यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे। मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे। मसाला छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे। 1 चमचा घेतलेला, पाव चमचा हळद टाकायची आहे। धने जिरे पावडर मी मसाला तयार करतानाच टाकलेली होती, त्यामुळे मी आता टाकत नाही आहे। तुमच्या साठवणीच्या मसाल्यामध्ये जर का गरम मसाला नसेल तर तुम्ही या स्टेजला अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। माझ्या साठवणीच्या मसाल्यामध्ये गरम मसाला असल्यामुळे मी यामध्ये गरम मसाला टाकलेला नाही आहे। मिक्सरचं पाणी मिसळून थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे। 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला शिजून घ्यायचं आहे। 2 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण खोलून पाहायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला छान बाजूने तेल सुटलेलं आहे। आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे। पुन्हा 1-2 मिनिटांसाठी मी मसाले छान भाजून घेतलेले आहेत। आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे। भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, नाहीतर भाजीची चव बदलू शकते। तुम्हाला दाट पातळ जसं हवं आहे तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता। तसं तर मसाला काजू ही रेसिपी थोडीशी दाटसरच असते। साधारण 1-अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे। आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आता हे तळून घेतलेले काजू टाकायचे आहेत आपल्याला। यातील काही काजू मी सजावटीसाठी ठेवलेले आहेत। आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मसाले भाजताना टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे बेताचंच मीठ टाकायचं आहे। 2 चमचे घेतलेली ही फ्रेश क्रीम टाकायची आहे। मिक्स करून घ्यायचं आहे। भाजून घेतलेली कसुरी मेथी थोडीशी अशी हातावरती चोळून टाकायची आहे। धाब्यामध्ये किंवा रेस्टॉरंटमध्येही कसुरी मेथी टाकली जाते, त्यामुळे भाजीला छान चव येते। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। 3-4 मिनिटांसाठी मंद गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। 1-2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवून आपली ग्रेव्ही शिजवण्यासाठी ठेवली होती। आता ती झाकण खोलून पाहूया आपण। तुम्ही पाहू शकताय आपली भाजी छान तयार झालेली आहे। तुम्ही पाहू शकता रंगही किती सुंदर आलेला आहे। आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।